हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आपण डबवड्याची भाजी बनवणार आहोत. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. ह्या वाटणमध्ये मी खोबरं, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण कोथिंबीर, तीळ आणि खसखस आणि कांदे 2 कांदे असे मी भाजून आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आपण आता गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपलं तेल तापून झालं की आपण आता इथे याच्यात हे वाटण टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सगळं वाटण आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे. याला चांगलं परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. सारखं याला सतत असं हलवत राहायचं आहे पूर्ण मसाला मिक्स येईल. तर इथे बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे. एक पाऊण चमचा किंवा अर्धा चमचा मी ते पाऊण चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत. लाल तिखट टाकून झालं त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीत. ते बघू शकता. तर आता याच्यामध्ये आपण अंबारी मसाला 1.5 चमचा मी इथे अंबारी मसाला 2 चमचे टाकते. मसाला टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. अंबारी मसाला परतून झाला की आपण आता याच्यामध्ये थोडंसं हे मसाले एकत्र होण्यासाठी चांगलं थोडं आपण हे मिक्सरचं भांड्याचंच आपण मसाल्याचं याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता याला छान असं शिजू द्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटू द्यायचं आहे अशा पद्धतीने. सगळे मसाले आपले एकत्र व्हायला पाहिजे. इथे तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. तर आपल्याला आपण थोडं तेल सुटू द्यायची वाट बघणार आहोत. इथे त्याला तेल सुटू द्यायचं आहे. याला सारखं सतत असं हलत राहायचं. तर इथे आपण आता थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. याला थोडं शिजू द्यायचं आहे. इथे बघू शकता आपल्या भाजीला असं छान आता फोडणीला तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 ग्लास किंवा तुम्हाला जेवढी पातळ करायची तेवढं तुम्ही करू शकता. आता याला छान उकळी येऊ द्यायची. मी इथे आता 1 तांब्या पाणी टाकून घेणार आहे. इथे बघू शकता इथे मी 1 तांब्या पाणी टाकलेलं आहे आधीच. आणि आता हे 1 ग्लास तर अशा आता पाणी टाकून घेतलेलं आहे. याला छान उकळी फुटू द्यायची. तर इथे बघा आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं. याला पाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे बघू शकता. याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. थोडीशी लाल तिखट टाकल्यामुळे थोडी चव येते. आणि थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं. मी 1 वाटी घेतलेली आहे. इथं मी अर्धापेक्षा पाऊण चमचा असेल मीठ एवढं मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण घट्ट असं मळून घ्यायचं आहे पाणी टाकून. तर आता याला मी मळून घेते. इथे आपण थोडं पाणी टाकून असं थोडं मळून घ्यायचं आहे. याला असं घट्ट थोडं पाणी टाकायचं आणि असं मळून घ्यायचं हे अशा पद्धतीने. इथे बघू शकता असं आपण छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे हे बेसन पीठ. आता याचे आपण असे वडे तोडून भाजीमध्ये टाकायचे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने हे उकळलेल्या भाजीमध्येच टाकायचे. आणि याला असं छान नंतर अजून 5-10 मिनटं थोडं उकळू द्यायचे, शिजू द्यायचे ते वडे. अशा पद्धतीची वड्याची भाजी खूप छान लागते. नक्की तुम्ही पण करून बघा. जर व्हिडिओ माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण सगळे असे हे बेसन पिठाचे वडे याच्यामध्ये या भाजीमध्ये असे तोडून घ्यायचे. ते बघू शकता हे अशा पद्धतीने. भाजीला जर काही नसतं तर आपण पटकन अशी ही भाजी मसाल्यामध्ये करून खाऊ शकतो.
ही चिकन मटनपेक्षा सुद्धा ही भारी भाजी लागते. अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा. तर आता इथे बघू शकता आपले छान उकळलेली आहे भाजी. तर आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. वरून कोथिंबीर टाकून याला 5 मिनटं छान शिजू द्यायची. हे बघा आपले सगळे डबोवडे असे शिजून वरती आलेले आहेत. म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.